हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 16वा दिवस, 16वा अध्याय. हरे अध्याय कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 16वा दिवस, 16वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. बघता बघता आपला आजचा 16वा अध्याय आहे. आपण अगदी शेवटच्या टप्प्यावर आहोत आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपल्या कुठल्याही अडथळ्याशिवाय आपला ही 43वी बॅच ही उत्तम पद्धतीने पार पडत आहे. आणि आपला हा ऑनलाईन कोर्स जो आहे, जो नामनिष्ठ दास प्रभू यांची जी प्रेरणा आहे, त्यांच्या प्रेरणेतनं जो त्यांचं जे प्रेरणा होती पण ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ह्या सर्व कृष्ण सेवकांच्या सहकार्यानेच हे सगळं उपक्रम उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना वंदन करूया आणि पुढे जाऊया. कालचा आपला होता 15वा अध्याय. कोण सांगणार मला कालच्या अध्यायामध्ये आपण काय बघितलं? 15वा अध्याय सगळ्यांचा माहितीचा आहे. हरे कृष्ण. कालच्या अध्यायाचं नाव काय होतं? पुरुषोत्तम योग. पुरुषोत्तम योग. खूप छान माताजी. आणि त्याच्यात आपण काय पाहिलं? ते ब्रह्मांड कसं आहे, वटवृक्षासारखं आहे सांगितलं होतं. मूळ वरती आहे आणि खाली त्याची पानं फांद्या वगैरे खाली आहेत. आणि हे सृष्टी आपल्याला चांगली वाटते, निसर्ग चांगला वाटतो कारण ते देवलोकाचं प्रतिबिंब आहे. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी
या सगळ्या सांगितल्या. च्युतम आणि अच्युत यामधला फरक सांगितला, म्हणजे अक्षर आणि अक्षर यामधला. आणि भौतिक जगतामध्ये आपण कशा तऱ्हेनं हे केलं पाहिजे, आध्यात्मिक जीवनातील जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत असं म्हटलं आहे वगैरे, या गोष्टी सर्व स्पष्ट केल्या. खूप छान प्रभूजी, हरे कृष्ण. तर कालचा आपला अध्याय धन्यवाद. होता. हा, हरे कृष्ण प्रभूजी, हरे कृष्ण. कालचा आपला आता पुरुषोत्तम. पुरुषोत्तम आपण कोणाला म्हटलं आहे तर भगवान श्रीकृष्ण, जे तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, ते पुरुषोत्तम भगवंत म्हणून सगळीकडे सगळ्या शास्त्रात त्यांचं वर्णन आहे, सगळ्या वेदांमध्ये वर्णन आहे. तिन्ही लोकांमध्ये ते पुरुषोत्तम भगवान म्हणून प्रसिद्ध आहे. आणि मग हे असे पुरुषोत्तम भगवान, आणि मग ती त्यांच्यापासून निर्माण झालेली ही जी भौतिक प्रकृती जी आहे, जिला आपण पराप्रकृती म्हणतो, आणि पराप्रकृती जी आहे ती आध्यात्मिक प्रकृती आहे. तर अशा ह्या दोन प्रकृतींमधला फरक कुठेतरी कालच्या अध्यायात पुन्हा वर्णन आलेलं आहे. आणि ही जी भौतिक प्रकृती जी आहे ती जणू एका वटवृक्ष, पण तो वटवृक्ष कसा आहे, त्याची मुळं वर आहेत आणि फांद्या खाली आहेत. आणि हे चित्र जेव्हा, हे कसं असतं, एका झाडाची मुळं वर आणि फांद्या खाली, कारण ब्रह्मलोक वर आहे आणि संपूर्ण ब्रह्मांड जे आहे त्याचा विस्तार जो आहे तो खाली खाली झालेला आहे. मग हे जणू काही एका आपल्या पराप्रकृतीचं किंवा आध्यात्मिक प्रकृतीचं प्रतिबिंब असल्यागत. आणि म्हणून आपल्याला ते खूप मोहक वाटतं, आनंद वाटतो. पण शेवटी काय होतं की त्या झाडामध्ये आपण अडकलो आहोत, त्या ब्रह्मांडात अडकलेलो आहोत, त्या भौतिक प्रकृतीमध्ये आपण अडकलेलो आहोत. आणि मग जन्मानुजन्म आपण जन्म आणि मृत्यूच्या चक्रात आपण अडकलेलो आहोत. मग त्याच्यापासून जर आपल्याला बाजूला व्हायचं असेल तर पुन्हा एकदा कालच्या अध्यायात भगवंत सांगता आहेत की तुम्हाला अनासक्त व्हायचं आहे. आणि मग अनासक्त रूपी शस्त्राने, म्हणजे पुन्हा तुम्हाला वैराग्य, म्हणजे अभ्यास आणि वैराग्य. अभ्यास म्हणजे काय तर ज्ञान, नामस्मरण. नामस्मरणाने काय होईल, अंतर्बाह्य शुद्धीकरण होईल. आणि त्याचसोबत तुम्हाला वैराग्य. वैराग्य म्हणजे काय, की कर्मसन्यास, किंवा आपण जे कर्म करतो आहोत त्याच्या फळाचा आपण त्याग करायला कुठेतरी आपल्याला ते अंगी वळण लागेल, किंवा आपल्याला ते सहज सोपं जाईल. तर अशा पद्धतीने इथे भगवंत पुन्हा सांगत आहेत की अनासक्त रूपी शस्त्राने हे शक्य आहे. आणि मग पुढे त्यांचं वर्णन आपण, की आपण ह्या भौतिक सृष्टीत अडकलेलो आहोत. मग आपण एका देह सोडतो, दुसरा देह आपण धारण करतो, पुन्हा दुसरा देह सोडून पुन्हा तिसरा देह धारण करतो. आणि मग ह्या स्थलांतरामध्ये की काय काय स्थित्यंतर येतात, एक जीव काय काय भोगतो, काय घेऊन जातो. आणि मग ते कुठल्या इंद्रिय विषय जे आहेत ज्याच्यामुळे आपण सतत आपण ह्या ब्रह्मांडामध्ये अडकलेलो आहोत, आपण त्या बंधनामध्ये अडकलेलो आहोत. तर त्याचं वर्णन काल भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि मग आपण म्हणतो की भगवंत, कृष्ण भगवंत किंवा पुरुषोत्तम भगवान हे पालन करता आहेत, पोषण करता आहेत. मग म्हणजे नेमकं काय, मग त्याचं सुद्धा वर्णन त्यांनी केलेलं आहे की आपण जे अन्नधान्य ग्रहण करतो, जो अन्न शिजवून ग्रहण करतो, ते धान्य पिकवणं किंवा ते धान्यामध्ये ज्या रसग्रंथी उत्पन्न करणं, तिथे सुद्धा भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. चंद्राचा जो शीतल प्रकाश आहे त्याच्यापासून ज्या रसग्रंथी तयार होतात आणि तेच त्या अन्नामध्ये येतात, आणि तेच आपण जेव्हा अन्न शिजवून खातो, प्रसाद म्हणून खातो, तेव्हा काय होतं, आपल्या जठरामध्ये अन्न पचनाचं काम कोण करतं आहे, तर अग्नी म्हणून स्वतः पुन्हा भगवंत तिथे स्थित आहेत. आणि मग त्या जेव्हा अन्न पचन होतं त्याच्यापासून त्या आपल्याला जे जीवन रस जी मिळतात, ती नखशिकांत आपल्या मेंदूमध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, ज्या मेंदू पटलावर असेल तिथे ज्या वेगवेगळ्या ऊती विकसित होत असतात, नवीन ऊती विकसित होत असतात, ते तिथे स्मृती आहेत, विस्मृती आहेत, ते तिथे सुद्धा साक्षात भगवंत आहेत. आणि असं वेगवेगळं वर्णन जिथं कालच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. आणि पुन्हा हे सगळं वर्णन करत असताना भगवंत सांगत आहेत की आपला आणि भगवंतांचा काय संबंध आहे, तो हा संबंध भगवंतांनी प्रस्थापित केलेला आहे की आपल्या शरीरामध्ये, प्रत्येक चेतनेमध्ये तर ते आहेच, पण जे आपण अन्न ग्रहण करतो, म्हणजे हे शरीर चक्र जे चालतं, आपल्याला असं वाटतं की आपण सगळं करतो. आपण आपल्या शरीरात काय करतो, श्वास आपण घेत नाही, तो आपोआप होतो. अन्न आपण ग्रहण करतो किंवा तहान लागणं, भूक लागणं, हे सुद्धा आपोआप होतं. तिथे आपल्याला काही करावं लागतं का? आपल्याला दिसतं, आपल्याला ऐकू येतं, आपल्याला काय करावं लागतं? आपण म्हणतो हे माझं शरीर आहे, माझ्या शरीरात मला काय करावं लागतं? काहीही नाही. हे सगळं जे आहे ते भगवंत आहेत,
त्यांनी बनवलेलं हे यंत्र आहे आणि त्यांच्याच इच्छेने तिथे ते चराचरात जसे वसलेले आहेत तसे आपल्या प्रत्येक पेशीमध्ये वसलेले आहेत आणि हे शरीररूपी यंत्र जे आहे ते कार्यरत आहे आणि मग हाच एक संबंध सांगितलेला आहे आणि मग आपल्याला तो संबंध प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला मनुष्य देह मिळालेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तोच अभ्युदय आणि प्रयोजन काय तर आपल्याला वैकुंठ धामामध्ये जायचं आहे. आणि इथेच कालचा आपला अध्याय संपला होता. आजचा आपला अध्याय आहे, आजच्या अध्यायाचं नाव आहे दैवासुर संपद विभाग योग. अध्यायामध्येच सगळं आलेलं आहे, दैवी आणि राक्षसी गुण. म्हणजे आज आपल्याला दैवी गुण आणि राक्षसी गुण काय आहेत त्याचं वर्णन इथे आलेलं आहे. म्हणजे बघा, भगवंत आपल्याला सांगतात, प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला भगवंतांनी एक प्रकारची आपल्याला चॉईस दिलेली आहे की हे असं असं केलं सॉरी हे असं असं तुम्ही वागलात, हे असे हे चेक पॉइंट्स आहेत, हे मुद्दे आहेत, तुम्ही हे असं असं वागलात तर तुम्ही भक्त होऊ शकतात, तुम्हाला तुम्हाला या जन्म मृत्यूच्या चक्रातून तुम्ही अडकू शकतात आणि हे असं असं केलं की तुमचं अधःपतन होतं, तुम्ही नास्तिक प्रवृत्तीचे होतात, असुरी प्रवृत्तीचे होतात. प्रत्येक अध्यायामध्ये भगवंतांनी असं काहीतरी वर्णन केलेलं आहे आणि आजच्या अध्यायामध्ये तर अजून जास्त मुद्देसूदपणे वर्णन आलेलं आहे. आजचा आपला अध्याय आहे अतिरेकी आणि राक्षसी गुण, त्याचं वर्णन आलेलं आहे. त्याच्या आधी सुरुवातीला दैवी गुणांचं वर्णन आलेलं आहे आणि जेव्हा राक्षसी स्वभाव वाढत जातो तेव्हा काय होतं, त्याच्यानंतर त्याचे परिणाम काय होतात आणि मग कशी एका माणसाची अधोगती होते किंवा एका माणसाची म्हणण्यापेक्षा एका जीवाची, कारण की माणूस हा सुद्धा एक योनी आहे, बरोबर. त्यामुळे एका जीवात्म्याची कशी ही अधोगती होते त्याचं वर्णन आजच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवाच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता असं आहे की अध्यायाच्या सुरुवातीलाच आपण जर बघितलं तर दैवी गुणांचं वर्णन आलेलं आहे. प्रत्येक युगाचं वेगवेगळं वर्णन असतं किंवा वेगवेगळ्या म्हणू शकतो की वेगवेगळ्या पद्धतीचे लोक असतात किंवा वेगवेगळ्या पूजेच्या उपासनेच्या पद्धती दिलेल्या आहेत, आपण पाहिलेल्या आहेत. सत्ययुगामध्ये बघा 2 ग्रहांमध्ये म्हणू शकतो की आपण एका ग्रहामध्ये दैवी लोक राहत होते, एका ग्रहामध्ये असुरी लोक राहत होते आणि त्यांचं 2 ग्रहांमध्ये युद्ध, असं हे सत्ययुगामध्ये झालेलं होतं. त्याच्यानंतर आलं त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये 2 देश होते, म्हणजे रामराज्य अध्यात्म वेगळं, सॉरी अयोध्या भूमी जे म्हणजे तो एक देश वेगळा, ते एक राज्य वेगळं आणि लंकापुरी जे आहे तर ते एक राज्य वेगळं, तो एक देश वेगळा. तर 2 राज्यांमध्ये युद्ध होतं. त्याच्यानंतर जसं जसं पुढे जातो आपण द्वापार युगामध्ये एकाच कुटुंबामध्ये मोठ्या काकाची मुलं आणि लहान काकाची मुलं, म्हणजे एकाच कुटुंबामध्ये भावंडांमध्ये युद्ध होतं. आपण आता कलियुगात आहोत, म्हणजे आपण अजून एक पाऊल पुढे आहे. तर आता हे युद्ध ना कुठल्या 2 देशांमध्ये नाही, कुठल्या 2 याच्यामध्ये नाही, हे युद्ध आपलंच आपल्याशी आहे. आपलंच आपल्याशी म्हणजे कसं, आपल्यामध्ये 3 गुण आहेत, सत्व, रज, तम. आणि ह्या 3 गुणांचा जसं आपण पाहिलेलं आहे, ती रस्सीखेच कशी सुरू असते तशी 24/7 ती रस्सीखेच सुरू असते, की हा गुणाचा पडाव जास्त का ह्या गुणाचा प्रभाव जास्त, या गुणाचा पडाव जास्त का, आणि त्यामुळे आपलं ते वर्तणूक किंवा वागणूक, बिहेवियर जे असतं तशा पद्धतीचं घडत जातं. आणि म्हणून आजचा आपला जो अध्याय आहे त्याचं वर्णन आहे आणि म्हणून मगाशी मी म्हटलं की भगवंतांनी आपल्याला चॉईस दिलेला आहे की ह्या गोष्टी आहेत, ह्या पद्धतीने ते जर आपण ती चॉईस म्हणजे त्याचा जर आपण स्वीकार केला तर आपला मार्ग वेगळा होतो आणि ह्या गोष्टींचा स्वीकार केला तर त्याचा मार्ग वेगळा होतो. सुरुवातीलाच भगवंत म्हणत आहेत निर्भयपणा. निर्भयपणा कशासाठी? दैवी गुणांमध्ये निर्भयपणा येतो. आता मग निर्भयपणा म्हणजे काय, की पूर्वी लोक संन्यासाश्रम स्वीकारायचे किंवा अनेक वर्ष जे आहे ते तपश्चर्या करायचे, हजारो वर्ष तपश्चर्या करायचे
आणि मग जेव्हा आपण त्याच्यामध्ये सुरुवातच कशी आहे किंवा वैराग्य जर धरायचं असेल, तर वैराग्य धारण करण्यासाठी सुरुवातच काय आहे, जसं आपण ध्यानयोगात शिकलेलो आहोत, की पहिल्याच जे यममध्ये काय आहे, की तुम्हाला निर्जन ठिकाणी जायचं आहे. निर्जन म्हणजे तिथे एकही मानव नाही. मग आपल्या एकट्याला अशा ठिकाणी जायचं असेल, तर आपल्याला भीती वाटते की नाही? म्हणजे इथे निर्भयता. निर्भयता म्हणजे काय? की आपण एकटे कसे आहोत? आपल्यामध्ये आपल्यासोबत परमात्मा परमेश्वर आहे. ही जाणीव जेव्हा असते, तेव्हा माणूस आपोआप निर्भयी बनतो. मग सत्वशुद्धी, सत्वशुद्धी ही कशाने होते? की जसं-जसं आपली आध्यात्मिक प्रगती वाढत जाते, तशी आपल्यामध्ये सत्वशुद्धी येते किंवा त्याच्यानंतर आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन. मग आध्यात्मिक ज्ञान जे आहे, जे आपण नुसतं ऐकतो आहे, थेअरी सगळी पाठ आहे, असं करायचं, तसं करायचं, तसं करायचं. अनुशीलन म्हणजे त्याचं प्रॅक्टिकली इम्प्लिमेंटेशन. त्याला म्हणतात आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन. त्याच्यानंतर दान. पूर्वी कसं होतं, की दान हे शक्यतो गृहस्थाश्रमांसाठी होतं. म्हणजे निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन हे अ, संन्यासाश्रमी लोकांसाठी किंवा जे ब्रह्मचारी आश्रम किंवा जे ब्राह्मण जे होते म्हणजे आपण ब्राह्मण, क्षत्रिय म्हणजे जे वर्ण जे होते, तर त्यांच्यासाठी हे आहे. त्याच्यानंतर दान जे आहे ते गृहस्थाश्रमांसाठी. कारण की कसं, की दान जेव्हा आपण करतो, मग दान कशासाठी? कारण की जे संन्यासी लोकं होते, ते संन्यासाश्रम स्वीकारला होता. त्यामुळे ते युगानुयुग ते तपश्चर्या करत राहायचे, वर्षानुवर्ष तपश्चर्या करत राहायचे. त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह किंवा त्यांना दान देण्यासाठी किंवा जे ब्राह्मण कर्म करायचे, तर त्यांनी शास्त्रांचं ज्ञान ग्रहण करायचं आणि ते ज्ञान ग्रहण करून जे इतर 3 वर्णांमधले जे व्यवसाय करणारे जे लोकं आहेत, की त्यांना त्यांची योग्य काय आहे त्याची जाणीव करून द्यायची. त्यांच्याकडनं त्या पूजाविधी करून घ्यायच्या, ते कर्मकांड करून घ्यायचं आणि ह्या सगळ्यांमध्ये त्यांच्या उदरनिर्वाहासाठी म्हणून बघा ब्राह्मणांना दान देतात, असं आपल्याकडे म्हटलं जातं. ते गृहस्थाश्रमांसाठी होतं. कारण की पूर्वी अशी प्रथा होती, की त्यांना संन्यासाश्रम असतील किंवा ब्रह्मचार्याश्रम असतील किंवा ब्राह्मण वर्णातले असतील, की ते लोकं कुठल्याही प्रकारचं अ, धननिर्मितीसाठी किंवा कुठलंही असं काम करत नव्हते आणि त्यामुळे त्यांना दान दिलं जायचं, की त्यांचा उदरनिर्वाह जो आहे, त्यांच्या कुटुंबाचं भरण-पोषण होण्यासाठी ह्या गोष्टी केल्या जायच्या. मग आपल्यामध्ये संयम असावा, सहिष्णुता असावी. कारण की कसं आहे, आपण या भौतिक जगतामध्ये आहोत. 3 गुणांचा पडाव आहे. त्यामुळे हे सुद्धा पुन्हा गृहस्थाश्रमांसाठी आहे. यज्ञ, कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, पुन्हा सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष म्हणजे आपल्यामध्ये जे षटरिपू आहेत, तर हे सगळं जे आहे, की त्या षटरिपूंमुळे काही काही गोष्टी होत असतात, तर त्या आपण बाजूला सारल्या पाहिजेत. आणि हे पुन्हा गृहस्थाश्रमांसाठी आहे. त्याच्यानंतर आपल्यामध्ये दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा म्हणजे सोप्या शब्दात म्हणायचं गॉसिपिंग. आपण करतो की नाही फोन केला, मेसेज केला, हे केलं, कोण दोघं जण भेटले, असतं की नाही आपलं? मग हे सगळं जे आहे, तर हे नाही करायचं, की हे जे आहे, हे दैवी गुण आहे. त्याच्यानंतर सर्व जीवांच्या प्रती दयाभाव. मग आपल्याला 6 यज्ञ आपल्याला सांगितले, सॉरी 4 यज्ञ आपल्याला सांगितलेले आहेत. मग आपल्याला जे सगळ्यांच्या भोवती समभाव, कारण की सगळे जीवात्मे आहेत ना. 84 लक्ष योनीमध्ये कुठलीतरी योनी समोर आहे. पण सगळे जीवात्मे आहेत. त्यामुळे तो समभाव, ती समता, समानता आली पाहिजे. कुठलाही लोभ नको. पुन्हा षडरिपू आहेत. सौम्यता, विनयशीलता, दृढ निश्चय आणि उत्साह. जेव्हा आपण आध्यात्मिक प्रगती वाढत जाते, नामस्मरण करत जातो, अंतर्बाह्य शुद्धीकरण होत असतं, तेव्हा आपल्यातला उत्साह हा वाढत जातो. आपण क्षमाशील बनतो, आपण संयमी बनतो आणि मत्सर, द्वेष म्हणजे हे पुन्हा जे षडरिपू जे आलेले आहेत, ते बाजूला होतात आणि हे सगळं जे आहे, हे दैवी गुणांमध्ये मोडलं जातं किंवा यांना हे जे गुण आढळतात, हे दैवी प्रकारचे असतात किंवा दैवी मनुष्यांमध्ये आढळतात, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, दंभोदर्पविज्ञानश्च क्रोध पारुष्यम एव च अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृती जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपल्याला दैवी प्रकृतीच्या लोकांचे गुण सांगितलेले आहेत.
तर आता पुढे आपल्याला आसुरी प्रकृतीच्या लोकांचं वर्णन आलेलं आहे. मग आसुरी प्रकृतीमध्ये बघा सुरुवातच त्यांनी केलेली आहे दंभ, उर्मटपणा, अभिमान, अज्ञान. मग जिथे अज्ञान आहे तिथे या गोष्टी आल्या. दंभ, उर्मटपणा म्हणजे मत्सर किंवा खूप जास्त अहंकार. आपण मिथ्य अहंकार, आपल्या सूक्ष्म देहामधला एक घटक आहे तो मिथ्य अहंकार, हो की नाही? आणि मग त्याच्यामुळे आपण उर्मट बनतो. आपला अहंकार इतका वाढतो तर माझ्याकडे काहीतरी आहे, मी कोणीतरी आहे, ही भावना जी आहे ती आपल्याला उर्मट बनवते, अभिमानी बनवते. आणि हे कशामुळे होतं? हे अज्ञानामुळे होतं. कारण की अज्ञान काय आहे की ही द्वैताची भावना म्हणजेच अज्ञान आहे की भगवंत कोणीतरी वेगळे आहेत, मी कोणीतरी वेगळं आहे. माझा देह नष्ट झाला तर मीही नष्ट होणार. भगवंत कोण आहे याच्यावर विश्वास नाही आणि त्यामुळे मी करता आहे, मी भोगता आहे, हे सगळं माझ्यामुळे झालं. हे सगळे जे विचार आहेत, हे सगळं जे आहे हे अज्ञान आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा होतात त्या आसुरी प्रकृती किंवा ह्या आसुरी प्रवृत्ती आहेत. इथे तुम्हाला एक व्हिडिओ प्ले होताना दिसतोय, तो हत्ती बघा. त्याचं सामर्थ्य, आता मुळात हत्ती हा सामर्थ्यशील असतो कारण की तो तेवढा बलाढ्य असतो, त्याचं शरीर बलाढ्य आहे. आता मग मनुष्य जो आहे त्याच्यापुढे मनुष्य देह जो आहे तो अगदीच सामान्य वाटणार की नाही? तर त्या हत्तीला तो अभिमान, अहंकार झालेला आहे, उर्मटपणाने वागतोय तो की तो त्याच्या सामर्थ्याचा चुकीचा वापर करतो आहे, चुकीच्या पद्धतीने त्यांना तो त्रास देतो आहे. तर हे सगळं जे आहे तर हे उर्मटपणाचं लक्षण आहे. अभिमानाचं लक्षण आहे. कारण की तो हत्ती कोण आहे? आसुरी प्रवृत्तीचा आहे, तो अज्ञानी आहे. त्याला असं वाटतं हे माझं सामर्थ्य आहे, माझ्या पुढे ह्यांचं काय सामर्थ्य, मी यांना सहज मारू शकतो वगैरे असे विचार जे आहेत हे सगळं अज्ञान आहे, आसुरी प्रवृत्ती आहे. पुढे भगवंत म्हणत आहेत दैवी संपदी मोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुच संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. दैवी गुण मोक्षदायक असतात तर असुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगतात अर्जुनाला काय सारखं सारखं भगवंत म्हणजे सगळं ज्ञान देतात पण प्रत्येक अध्यायात कुठेतरी आठवण करून देतात, बाबा तुला युद्ध करायचं आहे, बाबा तुला युद्ध करायचं आहे. मग अर्जुनाचे प्रश्न आहेत की नाही, पहिला अध्याय की वैषण्य आलेलं आहे की मला पाप लागेल, मी यांना कसं मारू, हे माझं आहे. म्हणून भगवंत म्हणतात की तू चिंता नको करू, मुळातच तू दैवी गुणांमध्ये जन्मलेला आहे, त्यामुळे तू विनाकारण ह्या लोकांना मारूच शकत नाही, यांच्यावर शस्त्र उपसूच शकत नाही. त्यांच्याकडून प्रमाद घडलेला आहे आणि तो प्रमाद घडल्यामुळे तुला धर्माच्या रक्षणासाठी तुला शस्त्र चालवायचं आहे, तुला माझ्या आनंदासाठी शस्त्र चालवायचं आहे. तू मुळातच दैवी गुण घेऊनच जन्माला आलेला आहे, त्यामुळे तू कुठलाही प्रमाद किंवा कुठलाही वेगळा वाकडा वाईट विचार तुझ्या मनात शिवणार पण नाही, येणार पण नाही. त्यामुळे तू चिंता करू नकोस असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगामध्ये दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे जीव आहेत. यापूर्वी तुला दैवी गुणाचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे वर्णन ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता दैवी गुण आणि आसुरी गुण, आता दैवी गुण तर भगवंतांनी सांगितले, आता आसुरी गुणांचं वर्णन विस्तृतपणे भगवंत पुढे ऐकता आहेत. तर हे सगळं ऐकत असताना आपण पण थोडस कुठेतरी गुण पण ऐकायचे आणि थोडं पण आपण पण विचार करायचा. अध्याय संपल्यानंतर आजचा आपला होमवर्क असेल हा. आपण सुरू करूया. प्रवृत्तींच निवृत्तींच जनान विदुरासुरा न शौचम न अपि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिभृतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्याकडे आढळत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगतात प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या. प्रवृत्ती म्हणजे काय की आपल्याला बंधनामध्ये अडकवते, निवृत्ती आपल्याला मोक्षामध्ये मुक्त करते. मग जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात, आपण काय करतोय हेच त्यांना कळत नाही. अज्ञान आहे ना, सगळीकडे अज्ञान आहे, त्यामुळे आळशीपणा आहे, प्रमाद आहे, सगळं आहे. सत्य काय आहे, शुद्ध काय आहे, चांगलं काय आहे, वाईट काय आहे, याच्यामधला फरकच जाणत नाही. त्याच्यामध्ये एक धूसर रेषा आहे हे सुद्धा समजत नाही. आणि मग ते व्यसनं करतात, त्यांचं जीवन कसं व्यथित करतात की आम्हाला हे एक जीवन मिळालेलं आहे
आणि ते त्यांचा आनंद म्हणजे काय, व्यसन करण्यामध्ये आनंद आहे. ज्या 4 गोष्टी नाही सांगितल्या आहेत त्या करण्यामध्ये आनंद आहे. मग मांसाहार करण्यात त्यांना आनंद आहे, व्यसन करण्यात आनंद आहे, जुगार खेळण्यात आनंद आहे, अनैतिक संबंध ठेवण्यामध्ये त्यांना आनंद आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये त्यांना आनंद आहे. कारण की त्यांना शुद्ध काय आहे, सत्य काय आहे, चूक काय आहे, बरोबर काय आहे, हेच त्यांना समजत नाही. आणि मग काय होतं, ते लोक पुन्हा बंधनात अडकतात. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, असत्यम अप्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्परम संभूतम किमन्यत् काम हैतुकम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. म्हणजे ते भगवंतावरच विश्वास नाही का, कारण तिथे अज्ञान आहे. मग अज्ञानारूपी भ्रम पण आहे की नाही. मग त्या भ्रमाचा विचार असा आहे, संभ्रमामध्ये असा विचार ते करतात की भगवंत कोणीच नाही, परमेश्वर कोणी नाही, त्यामुळे शास्त्र वगैरे सगळं सगळं त्याचा काहीही फायदा नाही, उपयोग नाही. ते सगळं ते चूक, बरोबर, त्याच्यावर विश्वास नाही. त्यामुळे कोणीतरी नियंत्रण आहे. किंवा आपण एखादी गोष्ट करत असताना जरी आपल्याकडनं जरी घडली तरी आपल्याला डोक्यात येतं, बापरे, माझ्याकडनं चूक घडली, माझ्याकडनं मी असं झालं. आपण एखादं कधी सिग्नल आपण क्रॉस केला, म्हणजे चुकीच्या सिग्नलला आपण गेलो किंवा असं हे मोडला, तरी आपल्याला असं हे होतं की नाही की काहीतरी चुकलंय, काहीतरी असं झालं आहे, आपण कुठला तरी नियम मोडला. तर आपल्याला असं कधी कधी होतं. पण ह्या लोकांचं तसं नसतं. कारण की ही ती जाणीवच नसते, कारण की हे मुळात चूक आहे आणि कोणीतरी बघणारा आहे, तर याच्यावरच विश्वास नसतो. आणि त्यांचा विश्वास काय आहे की केवळ आणि केवळ काम वासना जी आहे तीच हे जगनिर्मिती करण्याचं कारण आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंच कारण नाही आहे. त्यामुळे त्यांना बाकी देव, शास्त्र वगैरे ह्या गोष्टींवर विश्वास नाही. आणि मग अशा प्रवृत्तीचे लोक जे असतात ते काय करतात आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अशा निष्कर्षाचे अनुमान करीत स्वतःचा नाश ओढून घेतलेले आणि अल्पबुद्धी असुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अशा प्रवृत्तीचे जे लोक असतात की मग भीतीच कोणाची राहत नाही ना, की आपल्याला कशी मनात एक भीती असते, नाही हा, आपण असं केलं तर आपल्याला, म्हणजे मुळात पाप आणि पुण्य ह्या 2 गोष्टी आपल्या मनात सतत असतात, की बाबा आपण ते काम करताना सुद्धा, एखादी गोष्ट करताना आपल्या डोक्यात पटकन विचारतो, हे माझं चुकलंय का, याचं काय होईल, हो की नाही. म्हणजे जर एखादी चूक घडली किंवा असं होतं आपलं, ती म्हणजे जरुरी नसते की ती आपण मुद्दाम केली, पण होऊ शकतं असं. आणि असा सामान्य लोकांचा असा विचार असतो. पण जे मुळातच आसुरी प्रवृत्तीचे असतात, ते कसे असतात, त्यांची अ, एकदम अज्ञानामुळे तिथे स्मृतीभ्रम झालेला आहे, की तिथे भ्रम तयार झालेला आहे अज्ञानरूपी. आणि त्यामुळे त्यांची बुद्धी सुद्धा तशाच पद्धतीने कार्यरत असते. मग असे लोक काय करतात, स्वतःच तर अधःपतन करतात, कारण की ते विनाशाच्याच गोष्टी करत असतात. पण ते नुसतं स्वतःचं अधःपतन करत नाहीत. अशा गोष्टी, अशी कार्य करतात ते, की ज्याच्यामुळे त्यांच्यासोबत नाहक जे दुसरे जीव आहेत, त्यांचा सुद्धा ते विनाश करण्यासारखं उग्र कार्य करतात. आता बघा, आपल्याच कलियुगात जर बघायचं झालं, तर आपल्याकडे जे दहशतवादी हल्ले, जे बॉम्बस्फोट, जे अणुबॉम्ब हल्ले जे होतात, किंवा आता वेगवेगळी 2-2 देशांमध्ये युद्ध सुरू आहे आणि नाहक जी सामान्य लोकांवर ना त्याचा त्रास होतो आहे, किंवा अशा अनेक गोष्टी. आता 2 वर्षापूर्वी कोरोना आला होता. कोण म्हणे याने सोडला, त्याने, म्हणजे जे याने हे लायब्ररीमध्ये निर्माण केलं, त्याने त्या लॅबमध्ये निर्माण केलं. असं काय-काय आपण ऐकलेलं. तर हे सगळं जे आहे, हे ही जी कार्य जी आहेत, तर ही ज्यांची असुरी प्रवृत्ती आहे, त्याच्यामुळे हे असे विनाशकारी घटक जे आहेत, ते उग्र जे घटक जे आहेत ते तयार करतात, किंवा अशा पद्धतीचं त्याचं वागणं असतं. त्याचा आणि त्रास काय होतो, सामान्य जनांना सुद्धा त्याचा त्रास होतो. आणि मग पुढे भगवंत म्हणतात, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुबत मोहित झालेले असुरी लोक अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. 16
16.11 आणि 12 मध्ये असं सांगतात की इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्यांचा रजोगुण खूप जास्त वाढीला लागलेला आहे, तमोगुण वाढीला लागलेला आहे, अशा पद्धतीचे हे आसुरी प्रवृत्तीचे लोक जे असतात त्यांच्यामध्ये ही प्रवृत्ती तयार होते. आपण कलियुगात आहोत की नाही? मग त्याच्यामध्ये आपल्याला आपण कोणीतरी आहोत, म्हणजे भगवंत नाही, आणि मग मी कोणीतरी आहे, आणि मग मी कोणीतरी आहे तो अहंकार जपण्यासाठी, ती खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी, तो खोटा अहंकार जपण्यासाठी आपण लोक जे आहेत ती वेगवेगळी कामं करतात किंवा वेगवेगळा धनसंचय करण्यामध्ये. मग धनसंचय कशासाठी करायचा? आपल्या इंद्रिय इच्छा, इंद्रिय विषय जे आहेत ते कधीही न संपणारे आहेत, आणि मग त्याच्या पूर्तीसाठी पैसा तर लागतोच की नाही. मग धनसंचय प्रामाणिकपणेच होतो असा नाही, वाममार्गाने सुद्धा होतो. हल्ली आपल्या आजूबाजूला आपण पाहिलं किती करप्शन होतं, किती भ्रष्टाचार होतं. तर हा त्यातलाच प्रकार आहे की त्या इंद्रिय इच्छा पूर्ण करण्यासाठी, असंख्य इच्छा ज्या आहेत त्या कशा पूर्ण होतील, मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने धनसंचय करायचा. आणि मग तो आपल्याला माहिती आहे की ज्या आपल्या इच्छा ज्या आहेत त्याचं वासनेत रूपांतर, आसक्तीचं स्मृतिभ्रंशामध्ये, बुद्धिभ्रंशामध्ये, आणि मग त्याचं हळूहळू आपलं कसं अधःपतन होतं, तर हे आपण दुसऱ्या अध्यायात शिकलेलो आहोत. आणि मग अशाच पद्धतीने जे या लोकांचंही अधःपतन होतं, कारण की ते सगळे असे त्यांची जी सगळीची कर्म जी आहेत ती अशी कुठलीही शुचिर्भूत कर्म नाही आहेत किंवा योग्य कर्म नाही आहेत, शुद्ध कर्म नाही आहेत. त्यांच्या इंद्रिय इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांचा तो खोटा अहंकार जपण्यासाठी, ते त्यांची ती प्रतिष्ठा जपण्यासाठी त्या ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. आणि हल्ली आपण म्हणतो ना स्टेटस सिम्बॉल, त्यातला प्रकार आहे लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता मगाशी आपण पाहिलं तसं खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी, तो अहंकार जपण्यासाठी. अहंकार म्हणजे काय? मी कोणीतरी आहे. मग नातेवाईकांनी सुद्धा माझीच प्रशंसा करावी, माझ्या इतकं कोणी गुणवान नाही, धनवान नाही. आपण ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीमध्ये सुद्धा सगळ्यांनी आपलीच वाहवा करावी, आणि माझा जे धनसंचय जो आहे तो उत्तरोत्तर भविष्यामध्ये वाढतच जावा. म्हणजे आपण ती गोष्ट ऐकली होती की नाही, देवांचा प्रश्न होता युधिष्ठिर महाराजांना की जगातलं आश्चर्य काय आहे, आणि त्यांनी उत्तर दिलं होतं की एक जीव असा वागत असतो की तो अमरच आहे आणि तो अविरत स्थावर जंगम म्हणजे संपत्ती आणि धन जे आहे त्याचा संचय करत असतो. तर ते बरोबर यांना लागू पडतं की त्यांना असं वाटतं की उत्तरोत्तर आपलं फक्त धन वाढत राहावं, आणि आपण जणू काही अमरच आहोत. आणि तो धनसंचय कशासाठी? आणि मग मी तो वाममार्गाने सुद्धा करेन. मग ऑफिसमध्ये करप्शन करायचं, भ्रष्टाचार करायचा, आणि घरी येऊन त्यांना असं वाटतं की जर मी दान केलं, थोडंसं दान केलं, थोडं काही पूजा विधी केल्या, यज्ञ केलं, तर माझा तो जे काही मी पापकर्म केलेलं आहे किंवा चुकीच्या मार्गाने मी अप्रामाणिकपणे वागून मी जे काही धनसंचय केलेला आहे, तर त्या माझ्या पापाचं क्षालन होईल, किंवा असं काहीतरी अज्ञानाने ते लय लोक मोहित झालेले असतात. आणि बाकी उरलेल्या पैशांची मौज मजा करीन आणि माझं आयुष्य मी मजेने व्यतीत करेन. त्यांना ती मौज मजा, जी भौतिक मजा जी आहे, तर ते सगळं मग व्यसन करणं, ज्या
विकेंड पार्टीज आहेत ते सगळं, हे सगळं जे आहे त्यांच्यासाठी ती मौज मजा आहे आणि त्यांच्यासाठी तो आनंद आहे आणि ते अशा पद्धतीच्या आनंदाने ते मोहित झालेले असतात. आणि मग असे लोक जे असतात, हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण माताजी. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग असे लोक जे असतात की ज्यांना मौज मजा करण्यासाठी, त्यांना असं वाटतं आपला देह जो आहे, आपले हे जीवन जे आहे ते मौज मजा करायची, मग विकेंड मध्ये पार्टीज करा, बर्थडे सेलिब्रेट करा, हे करा ते करा, आणि त्याच्यासाठी काय, मग मांसाहार करा, व्यसन करा, जुगार कर, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मग त्या ओघाने आल्याच, ह्यांच्यासाठी तीच मौज मजा आहे. आणि मग त्यांना असं ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी होतात, इंद्रिय तृप्तीसाठी होतात. आणि मग अजून अजून ते इंद्रिय तृप्तीसाठी आसक्त होतात आणि मग काय होतं, स्वतःच ते अधःपतन करून घेतात. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग त्यांना तो मिथ्या अहंकार आहे की मी कोणीतरी आहे, मिथ्या अहंकारामुळे मत्सर तयार होतं, मी बलवान आहे, तो गर्व तयार होतो. आणि मग काम, क्रोध ह्या सगळ्या गोष्टींनी जो मोहित झालेला असतो की नाही, त्यांना ते भगवंतांचाच द्वेष करतात. मग आपल्याकडे रावणाचं उदाहरण आहे, कंसाचं उदाहरण आहे, की एक वेगळाच अहंकार होता की, आणि त्यामुळे ते भगवंतांचाच द्वेष करत होते. तसं आपल्याकडे शिशुपाल यांचंही उदाहरण आहे. आपल्याला शेजारच्या चित्रात दिसत आहे की अ, राजसूय यज्ञ युधिष्ठिर महाराजांनी केला होता आणि त्या प्रत्येक यज्ञामध्ये एक यज्ञाचा अधिष्ठाता असतो, हो की नाही? मग तसं सर्वानुमते भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित असताना दुसरं कोण म्हणून त्यांचंच पूजन करायचं असं ठरलं. पण हे काही त्या तिथेच उपस्थित असलेल्या शिशुपाल यांना काही मान्य नव्हतं. आणि मग ते भगवान श्रीकृष्णांना बरं वाईट बोलायला लागले. आणि मग हे ऐकून तिथे उपस्थित असलेले दुसरे जे क्षत्रिय राजे होते, की त्यांना क्रोध आला मात्र. आणि मग त्यांनी शस्त्र उपसलं. पण भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, की आपण एका अ, इथे जे आहे शुभ कार्य सुरू आहे, यज्ञ सुरू आहे, तर असं कुठलंही आपण वर्तन करणार नाही आहोत. आणि त्यांना तुम्ही तुमचं जे काही कार्य जे आहे ते सुरळीत पार पाडा. पण शिशुपाल थांबतायत कसले? त्यांचं सुरूच आहे. मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले, की मी आत्याला, म्हणजे शिशुपालची जी आई जी आहे ती भगवान श्रीकृष्णांची आत्या होती. तिला मी वचन दिलेलं आहे, की 100 अपराध पोटात घालेन. 100 अपराध मी माफ करेन. पण त्याच्यानंतर 111 जर अपराध झाला, तर त्याच्यासाठी त्याला शिक्षा करेन. आणि मग काय झालंय, शिशुपाल काही संपत नाही. ह्या गोष्टीवर त्याचा विश्वासच नाही, की हा कोण माझं काय करणार? हा साधा गोपाल, आणि काय ते बोलत होते. मग झाले 91, 92, 98, 99, 100 अपराध झाले. त्यांनी 100 वेळा भगवंतांना वेगवेगळ्या पद्धतीने भगवंतांचा अपमान केला. त्यांचा जो मत्सर जो होता, त्यांचा जो राग जो होता, तो त्यांनी भगवंताप्रती जो आहे तो व्यक्त केला. आणि मग भगवंत आता म्हणाले, बस, आता तुझे 100 अपराध झालेले आहेत. आता जर तू बोललास तर तुझा मृत्यू निश्चित आहे. पण शेवटी पुन्हा तेच मत्सर अहंकार आहेच ना, की हा काय माया करणार. आणि मग झालं पुन्हा ते त्यांचं काय सुरू संपेच ना. मग मात्र भगवंतांनी आपलं सुदर्शन चक्र जे आहे ते धारण केलं. सुदर्शन चक्र त्यांच्या अंगावर सोडलं आणि तिथे त्यांचा मृत्यू झाला. पण ते शुभ कार्य सुरू होतं, त्यामुळे तिथं कुठल्याही रक्तपात झाला नाही. आणि त्यांचं जे आहे तर ते सुदर्शन चक्र तिकडनं त्यांचा जो काय म्हणू शकतो आपण, मस्तक जे आहे तिकडनं तो घेऊन गेला. धड वेगळं झालं, मस्तक वेगळं झालं. म्हणजे जेव्हा तुम्ही खऱ्या धर्माची निंदा करतात, भगवंतांची निंदा करतात, तेव्हा तुम्हाला तुमचं त्याचं पाप जे आहे, तुम्ही जे पापकर्म करतात त्याची तिथे तुम्हाला शिक्षा होतेच, किंवा त्याचं तुम्हाला ते भोगावंच लागतं. आणि मग पुढे भगवंत म्हणतात, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनी टाकीत असतो. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. मग असे जे आहेत की जे द्वेषी आहेत, क्रूर आहेत, नराधम आहेत, आसुरी प्रवृत्तीचे आहेत, तर ह्यांना, अशा लोकांना भगवंत म्हणतायत की त्यांचं अधःपतन करतो. आणि ते अधःपतन म्हणजे चिरकालासाठी, अनंत कालासाठी करतो. आणि त्यांच्या उद्धाराच्या ज्या संधी ज्या आहेत किंवा त्यांना उद्धाराच्या संधी फार कमी उपलब्ध होतात. आणि तिथेच मग त्या जे लोअर प्लॅनेट्स आहेत तिथेच त्यांचं काय म्हणू शकतो, त्याच योनींमध्ये पुन्हा जन्म मृत्यू, जन्म मृत्यू. आणि मग आपल्याला माहिती आहे तो ब्रह्मदेवाचा एक दिवस, तो कल्प, त्या अनेक करोडो वर्षांचा तो एक दिवस आहे. तर तो करोडो वर्ष संपतायत. आणि मग हे पुन्हा ते असहाय्य पद्धतीने ते विरघळत आहेत त्या प्रलयामध्ये. आणि पुन्हा जेव्हा नवीन कल्प, पुन्हा जेव्हा नवीन दिवस उगवतो, तेव्हा पुन्हा हेच हेच जीव जे आहे ते पुन्हा कुठल्या तरी योनीमध्ये जन्म घेत आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणत्या आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग पुन्हा तेच भगवंत तेच सांगतायत की असे लोक ज्या कुठल्याही, त्यांचं फक्त आणि फक्त अधःपतन होतं. आणि ते कधीही भगवंतांच्या त्या परत जाऊ शकत नाही किंवा त्यांना कधीही मुक्ती मिळू शकत नाही. आणि मग पुढे भगवंत सांगताहेत, त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनम आत्मनः काम क्रोध तथा लोभ तस्मात् एतत् त्रयम त्यजेते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ हे नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्याचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे काम, क्रोध आणि लोभ हे 3 रस्ते आहेत, 3 मार्ग आहेत. त्या मार्गावरून जर आपण गेलो तर आपलं केवळ आणि केवळ अधःपतन होतं. फक्त ते मार्ग म्हणजे डेड एंड आहे. खाली एवढी खोल मोठी दरी आहे, म्हणजे आपलं अधःपतन आहे. आणि पुन्हा कधीही आपण वर येऊ की नाही, पुन्हा कधी आपला उद्धार होईल की नाही, तर याच्या आशा ज्या आहेत त्याच फार क्षीण आहेत किंवा जवळ नाही आहेत. पण जो बुद्धिमान मनुष्य आहे त्याने ह्या तिन्ही गोष्टींचा त्वरित त्याग करावा. काम, क्रोध, लोभ आणि लोभ ह्या ज्या आहेत हे आपले षड्रिपू आहेत. आणि ह्या षड्रिपूंमधल्या ह्या सगळ्या गोष्टींचा आपण त्वरित त्याग करावा, असं भगवंत इथे सांगता आहेत. आणि नाहीतर आपल्या आत्म्याचा विनाश होईल, असं भगवंत पुन्हा पुन्हा सांगता आहेत. आणि म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणते जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटले आहे, तो साक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परम गतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत, मग हे 3 द्वार जे आहेत, जो ह्या द्वारातून सुटला, जो या द्वारात म्हणजे त्यांनी त्या 3 गोष्टींवर विजय मिळवला किंवा नियंत्रण मिळवलं, प्रयत्नांपूर्वक नियंत्रण मिळवलं, तर निश्चितच असे लोक जे आहेत की ते आपला आध्यात्मिक प्रवास जो आहे, आध्यात्मिक प्रगती साधू शकतात. आणि क्रमशः निश्चितच ते आत्मसाक्षात्कारही प्राप्त होऊ शकतो. ते परमगतीला प्राप्त होऊ शकतात. म्हणजे वैकुंठ धाम किंवा मुक्ती जी आहे त्यांना होते किंवा होऊ शकते, असं इथे भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, यश शास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं वा आपनोति न सुखम न पराम गतीम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्रविधीचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परम गतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत, पुन्हा जे तमोगुणकाचे कारक आहेत किंवा जे अज्ञानी आहेत, त्यांना शास्त्रांवर विश्वास नाही, त्यांनी शास्त्रविधींचा त्यागच केलेला आहे, करायचंच नाही, हे चुकीचंच आहे असा काहीतरी समज आहे. आणि मग असे लोक जे असतात आणि ते फक्त आपल्याला आनंद, आपल्या इंद्रिय तृप्तीसाठीच ते सतत कार्यरत असतात, कार्यशील असतात, अशा लोकांना कधीही सुख मिळत नाही. सुख कशावर अवलंबून असतं? समाधानावर. समाधान केव्हा असतं? जेव्हा आपल्याला तृप्ती असते किंवा एखाद्या आपण
यांचं सुख कशात आहे की इंद्रिय सुख आहे. आणि मग इंद्रिय सुख, इंद्रिय इच्छा कमी होतात का? नाही. एक इच्छा पूर्ण केली की दुसरी तयारच असते, तिसरी पूर्ण केली की चौथी लगेच तिथे डोकावते, हो की नाही? त्यामुळे असे लोक जे असतात सततच त्या चिंतेत असतात, इंद्रिय इच्छा करण्याच्या मागे असतात आणि तेच त्यांना सुख वाटतं. एक इच्छा पूर्ण केली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी. आणि मग अशा लोकांना कधीही परमगती प्राप्त होत नाही, असं भगवंत सांगत आहे. आणि मग पुढे म्हणताय, तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्य कार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधीन्मुक्तम कर्म कर्तुम अर्हसी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणले पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून आपल्या उन्नतीसाठी, आपल्या आत्म्याच्या उद्धारासाठी, आपल्या आत्म्याच्या मुक्ततेसाठी आपल्याला शास्त्र काय आहेत ते जाणून शास्त्रविधीनुसार योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, काय कार्य आहे, काय अकार्य आहे, यातला फरक जाणून त्या पद्धतीने आपलं आचरण असलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपण जर आध्यात्मिक गुरु जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच आपली क्रमशः उन्नती आहे, असं इथे भगवंत म्हणत आहेत. हरे कृष्ण. एकच मिनिट थांबा. सॉरी. हा. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्याय जो होता दैवी आणि असुरी गुणांचं वर्णन होतं. आणि मग त्याच्यामध्ये दैवी गुणांचंही भगवंतांनी वर्णन दिलेलं आहे, आसुरी गुणांचंही वर्णन दिलेलं आहे. आणि जेव्हा आपण आसुरी गुणांमध्ये आपण कशा पद्धतीचं आपण वर्तन करतो किंवा त्यांचं कसं अधःपतन होतं आणि त्यांच्या उन्नतीच्या आशा ज्या आहेत त्याच कुठेतरी संपतात किंवा त्यांचं उद्धार सुद्धा होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे, याचं सगळं वर्णन भगवंतांनी 16व्या आपल्याला अध्यायात दिलेलं आहे. म्हणजे आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी 2 गोष्टी सांगितलेल्या आहेत की हे जर केलं तर तुम्हाला तुम्हाला तुम्ही भक्त होऊ शकतात, तुम्ही मुक्त होऊ शकतात. आणि हे जर केलं तर तुम्ही बंधनात अडकणार, तुमचं अधःपतन होणार, तुम्ही आसुरी प्रवृत्तीचे होणार आणि तुम्हाला नरक यातना भोगाव्या लागणार. अशी 2 वेगवेगळी वर्णनं भगवंतांनी सांगितलेली आहेत. तर आता तुम्हाला चॉईस करायचं आहे की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.